मुंबईमध्ये आज भाजपाची जिल्हानिहाय बैठक बोलावण्यात आली आहे. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस शिवप्रकाश यांच्या नेतृत्वात ही बैठक होणार आहे. आशिष शेलार यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुंबईत भाजपाची आज जिल्हानिहाय बैठक बोलावण्यात आली आहे. शिवप्रकाश यांच्या नेतृत्वात ही बैठक होणार आहे. आशिष शेलार यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुंबईत भाजपाची आज जिल्हानिहाय बैठक होणार आहे. या बैठकीकडे सर्वांचं लक्ष. आशिष शेलार यांना हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, तर त्यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांनाही बैठकीमध्ये हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपले प्रतिनिधी मनोज जाळकर आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती? नक्कीच, आपण बघितलं तर आज मुंबईसाठी भाजप पक्षाकडून महत्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस शिवप्रकाश यांच्या नेतृत्वात ही बैठक बोलवण्यात आली असून दादर येथील वसंत स्मृती येथे सकाळी 11 वाजता बैठकीला सुरुवात होणार आहे. आणि या बैठकीसाठी मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकी संदर्भात चर्चा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे कशा प्रकारे लोकसभा निवडणुकी संदर्भात तयारी करण्यात आली यावर देखील चर्चा केली जाणार आहे. आणि आपण बघितलं यंदा 45 पेक्षा अधिक जागावर जोर द्यायचा आहे. तसेच आपण बघितलं तर बैठकीत जिल्हानिहाय आढावा देखील या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. आणि काल राम मंदिराचा कार्यक्रम हा पार पडला आहे आणि या कार्यक्रमानंतर भाजप संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित करणार आहे. लोकांपर्यंत कसे पोहोचावे त्याच्यापर्यंत केंद्र सरकारने महायुतीकडून विकासाची कामे कशा प्रकारे करण्यात आली आणि ती लोकांपर्यंत कशी पोहोचावी यावरती लक्ष केंद्रित करणार आहे. म्हणून आजची बैठक ही खूप महत्वाची मानली जाते, कारण की महाविकास आघाडीला मात देण्यासाठी यामध्ये रणनीती ठरणार आहे. आणि आपण बघितलं तर पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान जागी बसवायचं आहे, यासाठी या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा केली जाणार आहे. आणि लोकसभा आपण बघितलं लोकसभा निवडणुकी संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि कशा प्रकारे रणनीती आखली जाणार आहे या देखील या बैठकीमध्ये. मनोज, तुम्ही आमच्या सोबत असेच जोडलेले राहा.